सोयाबीनच्या गुळीचे गठण घेऊन जाणारा आयशर टेम्पो धोकादायक वळणावरून खाईत कोसळला, 1 जण ठार 1 जण जखमी. सोयाबीन गुळीचे गठण घेऊन जाणारा एक आयशर टेम्पो पूर्णा ताडकळस मार्गावरील बॉम्बे पुलावरील धोकादायक वळणावरून 20 फूट खोल खाईत कोसळून झालेल्या अपघातात चालकाचा जागीच मृत्यू झाला असून अन्य एक गंभीर जखमी झाल्याची घटना रविवार दिनांक 17 डिसेंबर रोजी रात्री 9च्या सुमारास घडली आहे. पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार अपघातातील मयत चालकाचे नाव रंगनाथ श्रीपतराव रोडगे, वय 35 वर्ष, राहणार मागाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी असं आहे. तर भगवान तुकाराम वाघमारे, वय 31 वर्ष, राहणार राजदापूर, तालुका पूर्णा असं जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. अपघातग्रस्त वाहनाचा नंबर MH14 DM 9352 असा असून हे वाहन सोयाबीनचे गुळीचे गठाण घेऊन पूर्णेहून ताडकळसच्या दिशेने जात होते. हे आयशर वाहन पूर्णा शहराजवळील बॉम्बे पुलाजवळील धोकादायक वळणाच्या शेजारी येताच चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले व वाहन 20 फूट दरीत जाऊन कोसळले. यामध्ये चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अपघाताचा मोठा आवाज झाल्याने परिसरातील नागरिकांनी ही माहिती पोलिसांना देताच पूर्णा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप काकडे, सपोनी लहाने आदीच्या पथकाने घटनास्थळी जाऊन बचाव कार्य हाती घेतले. दरम्यान त्या एकाच ठिकाणी मागील 1 वर्षात 7 ते 8 अपघात होऊन 5 ते 6 जणांनी आपला जीव गमावला आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासनाने अपघाताची घटना नियंत्रित करण्यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी खुजडेकर ग्रामस्थांनी केली आहे.